निसर्ग हा पहिला गुरु आहे आपला. म्हणजे सगळ्यांचा जो पहिला गुरु जो कोण, ज्यावेळेस शाळा नव्हत्या काय नव्हतं त्यामुळे निसर्गाकडूनच शिकलेला होता. शेतीचा विकास सुद्धा जनावरांच्या विष्ठेतून उगवलेलं पाहून त्यांना समजलं की हे बी पेरल्यानंतर आता हातात जाऊन जर घातलं समजा तर ते उगवायला पाहिजे. त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण कुमेरी शेती ही तुम्हाला जर माहिती असेल कोणाला तर गोमंतकात आहेत की मला माहिती जरी इथं आल्यानंतर 1965ला ते कुंटळला काम करतो. ही शेती पूर्वीची पद्धती शिकले निसर्गाकडून शिकलेली आहे. म्हणजे निसर्ग हा आमचा तसा आमच्या संपूर्ण मानव जातीचा पहिला गुरु आहे. परमेश्वर तर आहेत पण तो निर्गुणाने निराकार जरी असला तो आमच्यात असल्यामुळे तो आमच्यातून तोही शिकत आहे असं आपण म्हणू. तो आमच्यात आहे. तर हा जो भाग आहे की ज्ञानाची तेव्हापासून सुरुवात झाली. मग गुरु परंपरा सुरू व्हायला खूप उशीर झाला. मराठी अस्मिता सत्तरी आणि याच नावानं आता येणाऱ्या काळात आपण सर्व मराठी प्रेमी एकत्र होऊन वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवणार आहोत. आजच मान्यवरांच्या हस्ते त्याचं नामकरण झालेलं आहे. आपल्याला या कार्यक्रमाच्या अनुषंगाने लावलेले आजचे व्याख्याते सन्माननीय ज्ञानेश्वर पाटील यांची मी थोड्याच ओळखच करून देतो. कारण त्याची ओळख करायला गेलो तर एक तासाभराची ओळख होणार, पण मोजक्याच शब्दात एक ओळख त्यांची आपण करायला हरकत नाहीये. म्हणून एक छोटासा विनोदही सांगितला जात आपण ऐकला असेल की 2G चा जमाना गेला किंवा 3G आलं, 4G आलं, 5G आलं. पण या सगळ्यांपेक्षा ना गुरुजींना कोण मात देऊ शकत नाही. गुरुजी त्यांच्यापेक्षाही स्पीड मध्ये असतात असं एक विनोद म्हटला जातो. पण तो विनोद नाही, ते प्रत्यक्षात खरं आहे. गुरुकुल सिस्टम म्हणजे काय किंवा गुरुकुल पद्धती म्हणजे काय, तर आपल्या भारत देशामध्ये ज्या वेळेला ब्रिटिशांनी सत्ता गाजवायचा प्रयत्न केला किंवा अधिराज्य गाजवायचा प्रयत्न केला त्यावेळी या भारताचं एक सर्वेक्षण केलं गेलं आणि त्यांनी खूप चांगला एक रिपोर्ट त्यांनी लिहिलेला आहे ब्रिटिश पार्लमेंटला. ते म्हणतात त्याच्यामध्ये की या देशावरती अधिराज्य गाजवणं इतकं सोपं नाही. ही एज्युकेशन सिस्टम आहे म्हणजे गुरुकुल शिक्षण पद्धती आहे. ती गुरुकुल शिक्षण पद्धती चालू म्हणजे मोडीत काढून आपली मेकाले एज्युकेशन सिस्टम म्हणून जी आहे ती त्या ठिकाणी अंमलात आणण्याची आवश्यकता आहे. तर गुरुकुल सिस्टम मध्ये काय असायचं? गुरुकुल सिस्टम मध्ये म्हणजे एखाद्या वेळेला आपल्या धर्मामध्ये वैदिक सनातन हिंदू धर्मामध्ये जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्या 16 संस्कारांपैकी उपनयन संस्कार एक असा संस्कार आहे. उपनयन संस्कार म्हणजे गुरूंच्या जवळ नेण्याचा तो दिवस किंवा त्याचं मौजेबंधन ज्याला आपण म्हणतो. म्हणजे वयाच्या 6व्या वर्षी त्याचा उपनयन संस्कार झाला की त्या विद्यार्थ्याला आई वडील गुरूंकडे नेऊन द्यायचे. वेद संहिता, त्यानंतर ब्राह्मण ग्रंथ, त्यानंतर आरण्यक ग्रंथ, त्यानंतर उपनिषद ग्रंथ, त्यानंतर मग ही सगळी आर्ष काव्य म्हणजे रामायण भारतातील काव्य आहेत. वेदांचे षडांग आलेले आहेत, 6 दर्शनशास्त्र आलेले आहेत आणि असं करून बाकीच्या उत्तरोत्तर महाकाव्य असेल, खंडकाव्य असेल, चंपू काव्य असेल, गद्य काव्य असेल, अनुलोम विलोम काव्य असेल, वेगवेगळ्या काव्यांचे प्रकार आलेले आहेत. अशा वैदिक साहित्याचा किंवा संस्कृत साहित्याचा जो इतिहास आहे तो या क्रमाने आपल्याला पाहायला मिळतो. युनिव्हर्सिटीच्या सिलेबस पॅटर्न मध्ये एक ठराविक सिलेबस असतो. गुरुकुलमध्ये काय असतं, एखादा एक व्याकरण विषय, एखादा विद्यार्थी जर व्याकरण घ्यायला शिकायला इच्छुक असेल तर तो संपूर्ण व्याकरणाचं अध्ययन करायचा. पण साइड बाय साइड तो बाकीच्या सगळ्या विद्यामध्ये शास्त्र असेल, वेगवेगळ्या कला असतील, मग साहित्य आहे, दर्शनशास्त्र आहे, या सगळ्या गोष्टींचा तो अध्ययन करायचा. मग काही कला ज्या म्हटलेल्या आहेत 64 कला सांगितलेल्या आहेत, 14 विद्या सांगितलेल्या आहेत. या सगळ्या विद्यांचं अध्ययन करण्याकरिता तो अध्ययन त्याला प्राथमिकचे सगळं ज्ञान आहे. तर अशा पद्धतीने ज्ञान 24 गुरु आपण सूत्रसंचालकांच्या आपण माध्यमातून ऐकलं की दत्त महाराजांनी 24 गुरु केले. म्हणजे त्या माध्यमातून त्यांनी काय केलं, ते ज्ञान आत्मसात केलं. ही काय आहे, विद्यार्थ्याची मधुकर वृत्ती आहे आणि त्या मधुकर वृत्तीमुळेच तो विद्यार्थी काय होतो, ज्ञान प्राप्त करू शकतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.